जो परमेश्वर आहे, जो निर्विकार आहे, आपण त्याला मूर्तीत पाहतो, पण तो खऱ्या अर्थानं जो आहे तो निर्विकार आहे, त्याला रूप नाही, तो निराकार आहे, त्याला येणे नाही, त्याला जाणे नाही. येणं जाणं फक्त माणसाला या जीवसृष्टीला आहे, परमेश्वराला आहे, त्या ब्रह्मांडाला नाही. त्याला आकार नाही, त्याला उकार नाही, त्याला रूप नाही, त्याला रंग नाही. मग असा तो निर्विकार. मग अंतरी पण बसतो तो तोच. 5 दिवस येतो, रूप दाखवतो जातो, पण त्याच्यानंतर जो आपण त्याला जपणार आहे तो इथे जपणार आहे. म्हणून काय म्हणतोय, अक्षय डफळे याचकडून 200 रुपयाचं पारितोषिक. युट्यूबर आमच्या कोकणातला संतोष पटकारे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली मुंबई प्रदेश अध्यक्ष, याचकडून शहर विकास मंडळाला 500 रुपये. धन्यवाद. मनाचा जय मल्हार. शोधू नको तू, धावू नको तू, जाईल वेळ वाया. अरे शोधू नको तू, धावू नको तू, जाईल वेळ वाया. डोळे मिटून घ्यावा बघून अंतरी देवराया. हो गणराया बापा मोरया, देव गणराया बापा मोरया. श्री गणराया
हा